नमस्कार, रुचकर मेजवानी विथ स्मितामध्ये तुमचं स्वागत आहे। आज मी तुम्हाला एक सिंपल डिश दाखवणार आहे, ती म्हणजे चिकन पकोडाज। तुमच्या घरी पार्टी असेल तर तुम्ही हे नक्की ट्राय करून बघा। त्याच्यासाठी मी घेतलेला आहे अर्धा किलो बोनलेस चिकन। बोनलेस चिकनचे मी छोटे तुकडे करून घेतले होते आणि ते मिक्सरमध्ये जरा फिरवून मॅश करून घेतलेत। ते मी एका ताटात काढून घेते। इथे मी 4 कांदे, मीडियम कांदे लांबट चिरलेले आहेत, ते घालून घेते आणि ह्याच्यामध्ये मी मीठ घालून कांद्याला थोडं पाणी सुटेपर्यंत मी हे ठेवून घेणार आहे। हे व्यवस्थित मिक्स करून आपण जरा हे बाजूला एक 5 मिनिटं ठेवून देऊया। ह्याला थोडं पाणी सुटलेलं आहे। आता आपण ह्याच्यात बाकीचे मसाले घालून घेऊया। 1 चमचा लाल तिखट, तुम्ही जास्तही घालू शकता तुम्हाला जर तिखट हवं असेल तर। मी ह्याच्यात थोडंसं जास्त घालणार आहे। थोडीशी हळद, पाव चमचा, बडीशेपेची पूड 1 चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, बारीक चिरलेली हिरवी मिरची 2, अर्धा वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि अर्धा लिंबाचा रस। हे पुन्हा आपण सगळं मिक्स करून घेऊया। आणि ह्याच्यात धरेल एवढंच आपण आता बेसन टाकूया, चण्याचं पीठ। ही साधारण 1 वाटी झालेली आहे। शक्यतो आपल्याला पाणी घालायचं नाही ह्याच्यात, म्हणून आपण बेतानीच चण्याचं पीठ घालतोय। आपलं मिश्रण तयार झालेलं आहे। मी आधी ते तेल तापत ठेवलेलं होतं, तेही गरम झालेलं आहे। आता आपण आपले पकोडे तळून घेऊया। हे पकोडे फ्राय करण्याची एक टेक्निक आहे। तेल आधी चांगलं तापून घ्यायचं, मग मंदवर ठेवायचा गॅस आणि मग आपले पकोडे तळून घ्यायचे। आपले चिकनचे पकोडे छान खरपूस तळून झालेले आहेत। ते आता आपण एका सर्विंग प्लॅटर मध्ये सर्व करून घेऊया। आणि ह्याच्यावर आपण आता मस्त चाट मसाला स्प्रिंकल करून हिरव्या चटणी बरोबर सर्व करूया। आणि हे चिकन पकोडाज आर रेडी टू बी सर्व्ड। तर हे डिश तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला कळवा। अशाच मस्त मस्त नॉनव्हेज स्नॅक्सच्या रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा।